आराम आता आरामात एकदम आरामात काही घाई नाही. तू कॅमेराकडे नको बाबू. हळू हळू हळू. डोक्यात ताप करू नको. इकडे फेक. इकडे फेक. खायला जेवण. हा येतो. चाललाय माकडा. आरामात एकदम आरामात काही घाई नाही. तू कॅमेराकडे नको बाबू. हळू हळू हळू.
खाऊन तू मिळणार नाही परत घे खाऊन चाल.